नमस्कार. आजचा दैनिक गोमंतक तुम्ही सगळ्यांनी वाचला असेल, पण त्यातील काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन मी तुमच्यासमोर परत आलेलो आहे. आजची पहिली बातमी आहे हॉटेल मालकांसाठी. 36 व त्याहून जास्त आसन व्यवस्था असलेल्या उपाहारगृहांना आता सांडपाणी प्रक्रिया व्यवस्था करावी लागणार आहे. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने राष्ट्रीय हरित लवादाचा एक संदर्भ घेत हे नवीन निर्देश जारी केले आहेत. त्यामुळे सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प नसलेल्या रेस्टॉरंटांना गोवा राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ परवाने देणार नाही आणि असलेल्या परवान्यांना नूतनीकरण करणार नाही. त्यामुळे सक्तीने याची अंमलबजावणी करावी लागणार असून प्रत्येक हॉटेल मालकास अंदाजे 1.5 ते 2 लाख रुपये खर्च करावे लागणार आहे. गोमंतकीय मराठी साहित्यिकांच्या वाङ्मयीन सृजनाला प्रतिभा देण्यासाठी गोवा मराठी अकादमीतर्फे विविध योजना तयार करण्यात आल्या असून त्या अंतर्गत गोव्यातील लेखकांना ग्रंथ प्रकाशनासाठी अनुदान देण्याची योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या साहित्यिकांनी 20 नोव्हेंबरपर्यंत आपले साहित्य गोवा मराठी अकादमीच्या पणजी कार्यालयात पाठवणे आवश्यक आहे. लेखकांनी आपल्या हस्तलिखिताच्या 3 प्रती, आपले पूर्ण नाव, पत्ता, वय, संपर्क क्रमांक इत्यादी पाठवताना लिफाफ्यावर ग्रंथ प्रकाशन अनुदान योजना असा उल्लेख करणे गरजेचे आहे. नदीचे प्रदूषण टाळण्यासाठी नागरिकांनी गणेशोत्सव काळातील निर्माल्य नदीपात्रात टाकू नये यासाठी म्हापसा रोटरी क्लबतर्फे हरित गोवा गणेश मोहिमेअंतर्गत निर्माल्य कलश विविध विसर्जन स्थळी उपलब्ध केले होते. या निर्माल्यापासून जवळपास 1100 किलो निर्माल्य जमा केले आहे, ज्याचे रूपांतर खतामध्ये करून नंतर शेतकऱ्यांमध्ये वाटप केले जाईल. या निर्माल्यांचे वर्गीकरण झाले असून जवळपास 2 महिन्यांचा कालावधी हे खत तयार करण्यास लागेल. त्यातून तयार झालेले 90 ते 100 किलो खतांचे वाटप मग शेतकऱ्यांमध्ये केले जाईल. रोटरी क्लबच्या या स्तुत्य उपक्रमाला आमचा सलाम. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या असतील तर त्या आमच्यासोबत नक्की शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमचं नेहमीचंच वाक्य, तुम्ही पॉझिटिव्ह राहा, इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.